कसे काय मंडळी, तर चांगलेवाडी भराडी देवीच्या पाया पडा गेलो आणि आपली आपुलकीची माणसं भेटली आणि भेटायला एवढा जबरदस्त वाटला ना की विचारूच नका. तर ब्लॉग ऑलरेडी चॅनलवरती इल्लेलो असा. तर फायनली घराकडे गेलो, पाऊस जोरदार होता आणि 11 दिवसाचे आज गणपती पण जाय होते आणि आमच्या बाजूवाल्यांकडे आम्ही पाया पडा घेऊकच नाही होतं. तर म्हटलं पाया पडान पण येऊया. तर आम्ही गेलो धुरी यांच्या घराकडे. डेकोरेशन बघा आणि गणपती बाप्पाची मूर्ती तर एकदमच सुंदर. नंतर आम्ही बाहेर पडलो, बाबू इलो आणि माका घेऊन जाता आता खाली प्रसाद दादाच्या घराकडे. तर ह्या घरात पण ना मंडळी एकदम जुन्या घराचा गणपती या धोंडपालो वाडी दिलो आम्ही आणि विसर्जनाची वेळच झाली. तर आता गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती सुंदर वाटतं. त्याच्यानंतर घरातले सगळे महिला मंडळी एकत्र उभे होते. तर त्यांची एक छोटीशी आठवण मोबाईलमध्ये घेऊन ठेवले. छोट्यान दिल्यान मस्त स्माईल आणि सगळ्यांनी परत पकडून गणपती बाप्पा यांची मूर्ती अंगणात म्हणजे आमच्या खळ्यात घेऊन इलो. तर तेवढ्यात पाऊस चालू झाला. नंतर गाडी इली, सगळ्यांनी व्यवस्थित पकडलो आणि गणपती बाप्पा यांची मूर्ती टेम्पोकडे प्रस्थान केलं. व्यवस्थित गणपती आतमध्ये बसवलं आणि मंडळी अजून 2 छोटे गणपती पण होते. त्याच्यानंतर टेम्पो चालू झालो आणि आम्ही बाहेर पडलो सगळेजण. नदीकडे येऊन पोचलो, गणपती बाप्पा यांची मूर्ती खाली उचललो आणि